नमस्कार, स्वागत आहे आपलं भोईस किचनमध्ये। आज आपल्या किचनमध्ये मी अनिता बनवणार आहे झणझणीत कोकणी पद्धतीचा कोळंबी मसाला। पाहूनच तोंडाला पाणी सुटणारा कोळंबी मसाला बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो टायगर प्रॉन्स घेतले मी, 2 चमचे लाल तिखट घेतले, 2 चमचे कोकणी मसाला घेतलाय, आलं लसूण आणि जिऱ्याची बारीक पेस्ट करून घेतली। हा ओल्या नारळाचा मसाला याआधीच मी चॅनलवर अपलोड केला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली मी। कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, हळद 1 चमचा घेतला आहे, चवीप्रमाणे मीठ वापरणार आहे, 1.5 चमचा धण्याची पूड घेतली। कोळंबी मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, साफ करून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये 1 चमचा मीठ टाकले, अर्धा चमचा लाल तिखट टाकले, अर्धा चमचा हळद टाकते आणि अर्धा चमचा आगोळ टाकते। आगोळ नसेल तर अर्धा चमचा लिंबाचा रस टाकायचा आहे। ज्याप्रमाणे चिकन मटनमध्ये दही काम करते त्याप्रमाणेच आगोळ लिंबाचा रस इथे काम करतं। अशा प्रकारे मीठ हळद सर्व कोळंबींना लावून घेतले। सर्व मीठ हळद त्यामध्ये मुरण्यासाठी आता मी 2 तास मॅरिनेट होण्यासाठी झाकून ठेवते। कढईमध्ये तेल टाकून घेते, आलं लसूण आणि जिऱ्याची बारीक पेस्ट टाकून घेते। आता ही पेस्ट चांगली कडकडीत भाजून घ्यायची आहे। हा ओल्या नारळाचा मसाला टाकते। तुम्हाला ग्रेव्ही ज्याप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मसाला ॲड करायचा आहे, कमी जास्त मसाला ॲड करायचा आहे। त्यामध्ये मसाला चांगला फ्राय करून घेते। गॅस मी मीडियम ठेवलेला आहे। आता 1.5 चमचा धण्याची पूड ॲड केली आहे। हे बघा, तेल सोडेपर्यंत मी मसाला फ्राय करून घेतला आहे मस्तपैकी। चारही बाजूनी तेल सोडलंय मसाल्याने। त्यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट ॲड करून घेते, कोकणी मसाला ॲड केला आहे, चवीप्रमाणे मीठ ॲड केलं आहे। याआधीच आपण मॅरिनेट करण्यासाठी 1 चमचा मीठ ॲड केलेलं आहे, त्यामुळे मी आता अर्धा चमचा घेतला आहे, अर्धा चमचा हळद घेतली आहे। सर्व मसाले एकत्र करून घेते। आता व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा। आता या मसाल्यामध्ये मी मॅरिनेट केलेले सर्व कोळंबी टाकून घेते, कोथिंबीर ॲड करते थोडी आणि अलगद हाताने हलवून घ्यायचे सर्व कोळंबी। गॅस मी मीडियमच ठेवलेला आहे। आता झाकण ठेवते मी 2 मिनिटासाठी। 2 मिनिटानंतर बघा, आता सर्व कोळंबी मसाल्याने तेल सोडलेलं आहे। सर्व कोळंबी हलवून घेतलेली मी व्यवस्थित। अजून 2 मिनिटासाठी मी झाकण ठेवून दिलेलं आहे। 2 मिनिटानंतर बघा, कोळंबींचा कलर पण चेंज झालेला दिसतोय। हे बघा, त्यामध्ये मी आवडीप्रमाणे पाणी ॲड करून घेतलेले आहे। तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त पाणी ॲड करू शकता। त्यामध्ये अलगद हाताने सर्व कोळंबी आपण हलवून घ्यायचे आहे। कोथिंबीर ॲड केली थोडी। बघा किती सुंदर ही ग्रेव्ही दिसते। मीडियम गॅसवरच ही ग्रेव्ही होऊ द्यायची आपल्याला। अशा प्रकारे उकळी आली की अलगद हाताने परत एक वेळेस आपण हलवून द्यायचे। अशी ग्रेव्ही आपण
10 ते 12 मिनिट उकळून घ्यायची मंद गॅसवर. मधून मधून तिला हलवत राहायचं अलगद हाताने. झाकण ठेवून देते मी आता 10 मिनिटासाठी. हे बघा 10 मिनिटानंतर बघते मी. सर्व मसाल्यांचं तेल सुटलेलं दिसतंय. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. हे बघा आता आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. गॅस बंद करते मी. पहा किती सुंदर अशी ग्रेव्ही दिसते. कोकणी पद्धतीचा कोळंबी मसाला नक्कीच बनवून बघा. बघा हा झणझणीत कोकणी पद्धतीचा कोळंबी मसाला नक्कीच बनवून बघा. बनवल्यानंतर कमेंट्स नक्की करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. खात राहा, मस्त राहा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.